या व्हिडिओमध्ये एक क्विक ग्रामर टिप मी तुम्हाला सांगणार आहे। इंग्लिश मध्ये could, would आणि should हे शब्द कधी वापरायचे, when to use the words could, would and should in English। First word is could। पहिला शब्द आहे could। Now could is the word which is used for possibility। म्हणजे could हा शब्द एखादी शक्यता सांगायची असेल तर तुम्ही वापरू शकता। फॉर एग्जांपल, तू डॉक्टर बनू शकतोस, तू लॉयर बनू शकतोस, तू आर्टिस्ट बनू शकतोस। सो ही जी शक्यता आहे त्याला could हा शब्द वापरायचा। सो इन इंग्लिश व्हाट यू से इज यू कुड बी अ डॉक्टर, यू कुड बी अ लॉयर और you could be an artist। So हे could हा शब्द आहे तो शक्यता सांगतो, possibility सांगतो। Okay, so let's move on to the word would। So the word would is used to imagine the future। म्हणजे भविष्य काय असेल याची कल्पना आपण करत असू तर आपण would हा शब्द वापरतो। फॉर एक्झाम्पल, तू एक अप्रतिम डॉक्टर होऊ शकशील। भविष्याची कल्पना करतोय की तू एक अप्रतिम डॉक्टर होऊ शकशील। So in English we use the word would। You would be an amazing doctor किंवा तू एक भयानक लॉयर होशील। You would be a terrible lawyer किंवा तू एक महान आर्टिस्ट होऊ शकशील। So in English what we say is you would be an incredible artist। You would be an incredible artist। So the word would is used for imagination of future। तीसरा शब्द आहे should। Third word is should। Now the word should is used for advising something or doing something in a proper way। म्हणजे सल्ला आपण देतोय तेव्हा should हा शब्द वापरला जातो। तू डॉक्टर होईलाच पाहिजे, you should be a doctor। तू एक आर्टिस्ट होईलाच पाहिजे, you should be an artist। तू तुझे सगळी स्वप्न पूर्ण करायला हवीस, you should follow your dreams। तू असा जॉब निवडायला हवास ज्याच्यात तू खुश राहशील, you should select a job which will make you happy। So should is आपण सल्ला देतोय किंवा कमांड करतोय। सो तुम्हाला जर आवडत असतील व्हिडिओज माझे आणि तुम्हाला कळत असेल मी काय शिकवतेय आणि तुम्ही इंग्लिश शिकायला खूप एन्जॉय करत असाल माझ्या बरोबर तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक करा। मी असे अजून बरेच काही सोपे आणि सिंपल इंग्लिश टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे। Until then, keep practicing English and take care।